नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला आकाश वर्णे। सर्वात पहिलं तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। आणि आता दिवाळीचं चालूच आहे, पण दिवाळीत आपण फटाके फोडतो हे नक्की असतं। तर आज आपण ना मी म्हणजे हे काहीतरी एक नवीन बनवलं आहे। तर हे बघा, रॉकेट सारखं काहीतरी करूया। म्हणजे हा पाऊस ना असं ठेवून ना वर जातो का बघूया, हे ट्राय करण्यासाठी। तर चालू करूया, तुम्हाला आधी दाखवतो कसं काय काय मंडळी। हे बघा, अशी आम्ही बॉटल ठेवली आहे काचेची आणि त्याला बाजून सपोर्ट त्यात ठेव रे। चल, संध्याकाळचा वेळ आहे, 7 वाजलेले आहेत। चला आता फुलबाजा पेटवतो। डायरेक्ट आता तूच जा पेटव। हाती दोन मोबाईल नाही रे, मोबाईल दाखवते पेटत जा जा जा, चल पेटव पेटव। ओके चल, बघूया आता वर जाता काय। भारी झाली। तुम्हाला एका रॉकेटने मजा आली नसणार, म्हणजे हे पावसाचं रॉकेट। तर असे मी 4 बनवले आहेत। आता बघूया, हे चालू करूया आपलं ओढ्या मारायला। बॉटलचं काय हाल झालंय ते बघा, म्हणजे हे पूर्णतः फुटूनच गेलेली आहे। तरी पण आपण आता ह्याच्यातच काहीतरी करूया। चला ठेव ठेव। चला चालू। चला मंडळी, हे बघा बॉटलचं कायच राहिलं नाही आहे, सगळे चेंदळे मेंदे झालेले आहेत। तरी पण आम्ही ऍडजस्ट करणार, इकडे कोपऱ्या कोपऱ्यात लावून। गरम आहे खूप बॉटल। चला रे, जुगाड केलेला आहे। ओंकार चला लवकर। मित्रांनो, असला काय घराकडे करायचा प्रयत्न सुद्धा करू नका। बाकी पुढे बघा, आता डायरेक्ट लायटरचा आउट। सुटत नाही। तर मंडळी, आमचं असं छोटंसं व्हिडिओ जर आवडलो असा तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका। चला बाय बाय, टाटा।